हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आज मी तुमच्यासाठी एक बॅकनेकची पानशेपची डिझाईन घेऊन आलेली आहे. तर मी शेप काढून घेऊन ब्लाऊज पीस स्टँडला लावून घेतलेला आहे. तर आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी ट्युलिपची 14 नंबरची निडल आणि गोल्डन जरी थ्रेड यूज करत आहे. तर मी धाग्याला आपल्या एक नॉट टाकून तो खालून वरती काढून घेऊन चेन स्टिचला मी सुरुवात केलेली आहे. चेन स्टिच याच्यामध्ये फास्ट फॉरवर्ड दाखवलेली आहे. तर तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. चेन स्टिच ही खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला बॉर्डर करण्यासाठी किंवा बीड्स लोड करण्यासाठी सुद्धा चेन स्टिच लागते. तर त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आपण ही चेन स्टिच पूर्ण बॉर्डर करून घेणार आहोत आपल्या बॅकच्या नेकची. आणि आपण 2 ते 3 वेळा ही चेन स्टिच रिपीट करणार आहे, थोडी ब्रॉडनेस आणि बॉर्डर आपली चांगली दिसण्यासाठी. तर आपण ही चेन स्टिच पूर्ण नेकला अशी कंप्लीट करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपला फर्स्ट राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर आपण आता इकडून सेकंड राऊंड कंप्लीट करून घेणार आहोत. आपण ही 3 वेळा करणार आहे. तर ही सेकंड टाईम आपण चालू केलेली आहे. तर आपला सेकंड राऊंड पण झालेला आहे. थोडी थिकनेस वाढलेली आहे. तर आपण थर्ड टाईम पण इकडून चेन स्टिच टाकून घेणार आहोत. तर हे आफ्टर 3 राऊंड आपलं असं डिझाईन तयार झालेलं आहे. खूप छान बॉर्डर तयार झालेली आहे. आपण आता पुढे काय करायचं, तर आपण या साईडनं शुगर बीड्स लावून घेणार आहोत. तर शुगर बीड्स आपण याच निडलने लावणार आहे. आपण धागावरती काढून घेतला आहे. निडलमध्ये आपण एक 5 ते 6 बीड लोड करून घ्यायचे आहेत आणि ॲट टाईम आपल्याला 2 किंवा 3 बीड सोडून चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. तर आता मी 2 सोडलेत. मी चेन स्टिच टाकून घेतलेली आहे. परत मी 2 सोडलेत. अशा प्रकारे आपण कंप्लीट गळ्याला एक लाईन करून घेणार आहोत या शुगर बीड्सची. तुम्हाला याचा डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल, बीड कसे टाकायचे, तर त्याचा पण व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही चेक करू शकता. ॲट अ टाईम आपल्याला 2-2 सोडायचे आहे. एक करायचं नाही आहे, 2-2 सोडायचे आहे. 2-2, 3-3 सोडू शकतो. तर अशा प्रकारे आपण आपली ही शुगर बीड्सची लाईन कंप्लीट करून घेऊयात. तर आपली शुगर बीड्सची लाईन आता कंप्लीट झालेली आहे. अशा पद्धतीने शुगर बीड्सची आपली लाईन खूप सुंदर तयार झालेली आहे. तर याच्यानंतर आपल्याला हे मोठे बीड्स जे आहेत 2 mm गोल्डन कलरचे ते लावून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण बीड थ्रेडवरती काढून घेऊयात आणि बीड निडलमध्ये लोड करून घेऊयात. तर मी ॲट अ टाईम 4 मणी त्याच्यामध्ये बसू शकतात आणि आपल्याला एक सोडून चेन स्टिच टाकायची आहे. याला मागे आपण जसे 2-2 सोडले तसं करायचं नाही आहे. याला आपण सिंगल एक बीड सोडून चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. तो जो डिस्टन्स आहे त्याने डिझाईन खूप छान दिसते. तर याचा पण तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल कसं लोड करायचं आहे, तर तोही चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही चेक करून घ्या. तर आपण आता ही आपली लाईन आहे ती पूर्ण नेकला कंप्लीट करून घेऊयात. तर अशी आपली कंप्लीट झाल्यानंतर सुंदर डिझाईन तयार झालेली आहे, सिंपल आणि एकदम सुंदर. तर आता यानंतर काय करायचं आहे, आपण जी फर्स्ट लाईन केली आहे शुगर बीडची तशीच आपल्याला अजून इकडून एक करून घ्यायची आहे. मी मनी लोड करून घेते निडलमध्ये आणि आपल्याला स्टार्ट करायचं आहे. परत पहिल्या स्टेपसारखं 2-2 शुगर बीड्स सोडून आपल्याला चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. तर आपण ही लाईन कंप्लीट करून घेऊयात. एक थिकनेस वाढवण्यासाठी आपण ह्या बॉर्डर्स करून घेतो. तर आपला कंप्लीट झालेला फायनल लुक असा झालेला आहे. खूप सुंदर बॅकनेक आलेली आहे. तर यानंतर आपल्याला काय करायचं की इथे आपण बुट्टे देणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला मेजरमेंट्स घ्यावे लागणार आहे. तुम्ही आपली रेग्युलर घरातली कोणतीही स्केल पट्टी असेल तर ती घेऊन आपण 1 सेंटीमीटरचा डिस्टन्स घेणार आहे. आणि मी ही व्हाईट अप्सराची मार्कर पेन्सिल यूज करत आहे. तर 1 सेंटीमीटरवर आपल्याला डॉट देऊन घ्यायचे आहेत. जास्त जवळही नाही, जास्त लांबही नाही, आपले असे बुट्टे तयार होणार आहेत. तर आपण कंप्लीट मेजरमेंट टाकून घेऊयात फुल नेकला. तर फुल नेकला माझं मेजरमेंट टाकून झालेलं आहे दोन्ही साईडनी. तर आपण स्टार्ट करूयात बुट्टे तयार करायला. तर बुट्टे तयार करण्यासाठी हा आपल्याला असा सिक्वेन्स घ्यायचा आहे. थ्रेडवरती काढून घेतला आहे. तर आपण थोडासा डिस्टन्स ठेवून इथे एक चेन स्टिच टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर छोटा शुगर बीड आपल्याला पहिला सोडायचा आहे. त्याच्यानंतर परत एक चेन स्टिच टाकायची आहे. त्याच्यानंतर
मोठा बीड सोडून आतल्या साईडला आपल्याला एंड नॉट टाकायची आहे इथे. जर आपण तिकडच्या साईडला एंड नॉट टाकली तर डिझाईन चांगली दिसणार नाही, म्हणून मी या आतल्या साईडला एंड नॉट टाकलेली आहे. एंड नॉट ही खूप इम्पॉर्टंट आहे तुमचे बीड्स लॉक होण्यासाठी. जर एंड नॉट टाकली नाही तर धागा ओढल्यानंतर तुमचे सगळे मनी निघून येणार आहेत. तर एंड नॉट कशी करायची हे इथं नाही कळालं तरी इन डिटेल व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तुम्ही तो चेक करून घ्या. परत एकदा मी रिपीट करते की आपण बुट्टात कसा केला हे थोडं मी झूम इन करून दाखवते आहे. इथून आपण एक स्टिच घेतला आधी, तर थोडासा डिस्टन्स सोडून आपण पुढे येऊन एक चेन स्टिच टाकून घेतलं आहे. तर त्यानंतर आपण शुगर बीड सोडणार आहोत आधी छोटा. तर लोड करताना आधी मोठा लोड करायचा निडलमध्ये, मग छोटा, म्हणजे आधी पहिला छोटा जाणार. तर छोटा शुगर बीड्स आपण सोडला आहे, आपण चेन स्टिच टाकून घेतली आहे. त्यानंतर मोठा बीड आपला 2 mm सोडून आपली एंड नॉट इथे येणार आहे. तर एंड नॉट आतल्या साईडला आल्याने तो लूक इकडचा चांगला दिसतो. एंड नॉट टाकून झाली आहे. तर अशाच पद्धतीने आपण एक एक बुट्टा तयार करून आपली फुल नेक कंप्लीट करून घेणार आहोत. आपली फुल नेक कंप्लीट झालेली आहे. अतिशय सुंदर असा आपला बॅक नेक तयार झालेला आहे, तुम्ही बघून घ्या. फिनिशिंग पण खूप छान येते जर तुम्ही आतल्या साईडला एंड नॉट करून डिझाईन केली तर. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी बॅकनेकची डिझाईन. आणि याचे आपण स्लीव्ज पण केलेले आहेत, त्याचा व्हिडिओ मी आता अपलोड करेलच 1-2 दिवसात. तर तोही तुम्हाला पाहायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा.